नव्या पावला ना नवा मार्ग देऊ नवे श्वास गुंफू नवे गीत गाऊ आता स्वतःविषयी सांगणं की आपण कोण होतं आणि आपण काय करतो हे जमणं खूप अवघड आहे कारण आपल्याला कुणालाही मी कोण आहे हे <ंगे> कळण मला असं वाटतं की त्याच्या आयुष्याचा सगळ्यात अल्टिमेट एम असतो ते कळत नाही असं मला वाटतं प्रयत्न खूप मोठ्या मोठ्या लोकांनी केला अगदी रामकृष्ण परमहंसांपासून विवेकानंदांपर्यंत मला असं वाटतं ज्यांना कळलं की आपण कोण आहोत त्या ज्ञानेश्वरांनी खूप तरुणपणी समाधी घेतली त्यामुळे आपण कोण असतो तर मला असं आपण त्या प्रचंड मोठ्या वारीमधले एक वारकरी असतो त्या दिंडी मधले कोणाची संगीताची दिंडी असते कोणाची नाट्यक्षेत्रातली असते कोणाची चित्रपटाची असते कोणाची नुसतीच जगण्याच्या धडपडीची पण दिंडी असते जी आपण हजारो लोकं बघतो प्रत्येकजण धडपडत त्या वारीत चालत असतो तो नक्की कुठे जातो आहे हे फार कमी लोकांना माहिती असतं तसं मलाही नक्की माहिती नाही की आपण कुठे चालतो आहे फक्त एक एकी मी एक मी वारीतला प्रत्येक क्षण पूर्ण जगतो आहे एक भूमिका नक्की माहिती आहे की मी माझ्या आईचा खूप लाडका मुलगा आहे नॅशनल अवॉर्ड विनिंग गायिकेचा नवरा आहे आणि अत्यंत गोड गायकाचा बाप आहे आणि एका गोड मुलीचा बाप आहे त्या भूमिका नक्की मला माहिती आहे कारण त्याही वारीत मी तितकाच मन लावून चालतोय ती संसाराची वारी असते त्यामुळे आपण कोण आहोत हे माहिती नसतं पण ते माहिती नसतं म्हणून त्या उत्सुकतेपुटीच आपण उद्याकडे बघत असतो पण आपण तरीही रोज रात्री झोपताना उद्याविषयी विचार करतो आणि म्हणून आपण जगत असतो असं वाटतं कधी कधी असं वाटतं की आपण पाण्यासारखं आहे की त्या प्रवाहात आपण असतो पण आणि एकीकडे काठावर बसून आपण बघत पण असतो पण पन मला असं वाटतं की त्याच्याबरोबर चालणं जास्त महत्वाचं आहे तो तो जयघोष डोक्यात चालू असतो तो सारखा व्यक्त व्हायला पाहिजे असंही नाही तो जिथे पोचायचा तिथे पोचतो असंही वाटतं ती आरती प्रभूंची फार सुंदर कविता आहे ती येते आणि क जाते येताना कधी कळ्या आणते आणि जाताना फुले मागते हृदयनाथजींची फार छान चाल आहे पण ती कविता घाबरवणारी आहे कारण ती तुमच्याकडे कळ्या घेऊन जी आकाशातून व्यक्ती आलेली असते त्याची दरवेळी तुम्ही फुलं करून द्यायला हवीत खरं तर किंवा हा प्रवाहच अख्खा उलट्या बाजूला करावा म्हणजे शांताबेंची कविता मी फार मागे केली होती की मला वाटते रे नवा जन्म घेऊ नवे श्वास गुंफू नवे गीत गाऊ मला वाटते रे नवा जन्म घे